सादर आहे नरवर कृष्णा समान.
असाच पुढे चालू ठेवत 1967 सालच्या कट्यार काळजात घुसली या पुरुषोत्तम दारव्हेकर लिखित नाटकामधलं एक सुंदर असं पद आपण ऐकणार आहोत. पुन्हा एकदा अभिषेकी बुवांचं संगीत.
तरी सोडिना ध्यास गुंजनात आनंद गुंजनात आनंद गुंजनात आनंद गुंजनात आनंद गुंजनात आनंद घे छंद मकरंद घे छंद मकरंद घे छंद मकरंद प्रिय भाविंद मधुसेवनानंद मधुसेवनानंद स्वच्छंद हारुंद स्वच्छंद हारुंद स्वच्छंद हारुंद घे छंद मकरंद घे छंद मकरंद घे छंद घे छंद